संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21।
आहे नाही हो तिथले नाही पोळी जाईल मंगळसूत्र गेली का त्या दिवशी काय काय घ्यायचं मंदिरकडे जा दांडेकर मंदिरकडे जा आता ये ते देवळाकडे जा मध्ये आता देवळीकडे येतो देव आता आता असं काय
देवाच्या चांदेकर मंदिरची आपली गाडी आहे. देवाच्या मार्गावरती आपली गाडी आहे. 74-71 स्विफ्ट गाडी आहे. हॅलो, हा देवाच्या मांडण्याला पिंपळ आहे ना, त्या पिंपळावरती ज्या महिला भगिनी उभ्या आहेत तुम्ही खाली उभं राहायचंय. देवाच्या मांडाच्या जवळ जो पिंपळ आहे त्या पिंपळावरती ज्या महिला भगिनी उभ्या आहेत त्यांनी त्वरित जरा खाली उतरायचंय. पिंपळावरती उभं राहून देव बघत नाही. समोर दिपाळीवरती जर कोण उभं असेल त्यानेही जरा खाली उभं राहायचं. कवळा उत्सवासाठी आलेल्या सर्व भक्तगणांचा मांडावरती जो पांढरा पट्टा आहे तेवढा जेणेकरून देवाला तिथं फिरताना मान मोकळा. नवीन होतो देवाच्या मांडाच्या जवळ जो पिंपळ आहे त्याच्यावरती जे भक्तगण उभे आहेत त्याने तिथून त्वरित खाली जायचंय. दीपमाळीवरती जर भक्तगण असतील त्याने पण त्वरित खाली जायचंय. पिंपळावरती कोणी उभं राहू नये. देवाच्या मांडावरती जो पांढरा पट्टा आहे तो सोडूनच सर्वांनी देवदर्शन घ्यायचंय. स्वयंसेवकांना विनंती आहे की पूर्ण पांढरा पट्टा खाली ठेवायचा आहे. त्याच्या पाठीमागे भक्तगणांना उभं करायचंय. आणि देवाच्या मार्गावरती जर कोणाच्या गाड्या उभ्या असतील तर त्या सगळ्या गाड्या त्वरित बाजूला करायच्या. आमचे जे स्वयंसेवक आहेत तर सर्वांनी त्या गाड्या बाजूला करायच्या. अथर्व परत आपण लगेच जायचंय आणि त्या सगळ्या गाड्या बाजूला करून घ्यायच्या.
ते चव्हाट्यापासून ते स्मशानभूमीपर्यंत जी दुकानं आहेत आणि खाली जे छोटे छोटे व्यापारी बसलेत त्यांनी लगेच आपली दुकानं हलवायची तिथून. आता थोड्याच वेळात देव मांडावरून तिथून मार्गस्थ होणार आहे. सर्वांना विनंती आहे, स्वयंसेवकांना सहकार्य करायचे. देवाच्या मार्गावरती कुठेही अडथळा होईल असं कोणी उभं राहायचं नाही. आणि जर कोणाची दुकानं असतील तर त्याने ती त्वरित काढायची आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा बँक अध्यक्ष यांचं इथं आगमन झालंय. आम्ही देवस्थान कमिटी, देवस्थान मानकरी आणि देवस्थानचे ग्रामस्थ यांच्या वतीने आम्ही त्यांचं हार्दिक स्वागत करत आहोत. सिंधुदुर्ग जिल्हा बँक अध्यक्ष मनीषजी दळवी साहेब यांचं इथं आगमन झालंय. आम्ही त्यांचं हार्दिक स्वागत करत आहोत. देवाच्या मांडावरती जो पांढरा पट्टा आहे तो सोडून सर्वांनी उभं राहायचंय. पिंपळावरती कोणी उभं राहायचं नाहीये. आता जे प्रवचणार आहे तरी जे मांडावरती उभे भक्तगण त्यांनी जो पांढरा पट्टा आहे तो सोडून उभं राहायचंय. सर्वांना आग्रहाची विनंती आहे की त्यांनी तिथून बाजूला उभं राहायचंय जेणेकरून देव खेळताना देवाला खेळायला जागा मिळेल. सर्व स्वयंसेवकांना विनंती आहे, भक्तगणांना विनंती आहे की पांढरा पट्टा सोडूनच उभं राहायचं आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.